नमस्कार, एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे। आज मी बनवत आहे फ्लावरची वांगी आणि बटाटा घालून मिक्स भाजी। त्यासाठी इथे मी फ्लावर, वांगी, बटाटा कापून धुवून घेतले आहेत। इथे मी थोडीशी कोथिंबीर, 5-6 कढीपत्त्याची पानं, अर्धा इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या आणि 4 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत। हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यात घालून थोडंसं पाणी वापरून वाटून घ्यायचं आहे। वाटलेली पेस्ट तयार आहे। गरम तुपामध्ये 6 चमचे तेल घातलेलं आहे। तेल चांगलं तापलं की त्यामध्ये फ्लॉवर घालायचं आहे। फ्लॉवर तेलामध्ये छान भाजून घ्यायचं आहे। फ्लॉवर तेलामध्ये छान भाजला आहे, त्याचा रंग ब्राऊन दिसत आहे। आता फ्लॉवर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे। आता याच तुपामध्ये बारीक चिरलेले 2 कांदे घालायचे आहेत आणि एक बारीक कापलेला टोमॅटो घालायचा आहे। कांद्याचा रंग बदलायला लागल्यावर वाटलेली कोथिंबीर, मिरची आणि लसूणची पेस्ट घालायची आहे। अर्धा चमचा हळद घालायची आहे। 1 चमचा मालवणी मसाला घातला आहे। 1 चमचा मीठ घातला आहे। चिरलेली वांगी आणि बटाटा घालायचा आहे। तेलामध्ये भाजून घेतलेली फ्लॉवर घालायची आहे। झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवायचं आहे। 5 मिनिटांनंतर भाजी छान परतून घ्यायची आहे। आता यात अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे। 6 चमचे ताजं खोवलेलं खोबरं भाजून त्याची पेस्ट केली आहे आणि ती पेस्ट मी इथे घातली आहे। 5 चमचे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घातलं आहे। आता पुन्हा अर्धा ग्लास पाणी घातलं आहे। छान मिक्स करून घ्यायचं आहे। आता झाकण लावून 10 मिनिट शिजू द्यायचं आहे। 10 मिनिटांनंतर भाजी छान शिजली आहे। खूपच टेस्टी अशी फ्लॉवर, वांगी, बटाट्याची भाजी तयार आहे। रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा।